बोल ना. स्पॉन्सर कोणा? कोण घ्या? मी आधीच पाठवतो. मी सांगतोय माझ्याकडे पण आहेत पैसे. अरे तुझ्या क्रेडिटवर घेऊया आपण. क्रेडिटवर घेऊया. एका धरून बांधून आणला. आज पूनम पार्टी देता त्याका सबस्क्रायबरचं फोन इलो म्हणून. धंदो झालो कोकमानचं धंदो. आधीच माका सांगा मी आधी पार्टी पाडतो. रे वडापाव तोड कशी पाडसे. चालू म्हणजे चालूच असता. बंद नाही चालू. लो काय गेलो गॅस रे धुरा. तू ना फोन घेऊन राहूशी. हो इलो आणखी खाव. तू आणलं एक वाढवलं त्याचा का. टॉमी आमचं टॉमी आहे तू. स्पॉन्सर तू त्यांची बाजूवाला होतो. बाजूवाला होतो. शेजारी किती घेत गो? 50. पैसे द्या तुम्ही नाही तर मी अजून पार्टी जातोय. आमचा काय ना. तू इलस तू बोलली चल बा इलस तू आता मुंबईवर ना चल आपलं इलय. स्पॉन्सर तू मग आमच्याकडे काय ना बाबा. मी आता यो काय बघ काय ते किती सांग. भाजी पण नाही राहिला. आज काढूची होती ती राहू दे. काय करणार. आणि मी वडापाव बिडापाव बोलता नंतर बोल. तू हे कर ना. काय ते म्हणता आता आधी आमका दिती का किती रे. काय करता माका 2 नंदन का ते काही चार नंदन का मरता भीता आधी पैसे द्यायचे लागतील. माझा विश्वास नाही. आम्ही तसं करणार नाही. माका 2 दे. काय कर माक्यात 3 दे. यांच्या नाव बिल करून टाक. आधी पैसे देता बिल आधी बिल कर म्हणतात. बघितलं म्हणजे विश्वासच नाही. माका 3 दे तू आणि मग ह्यांका दे. मी घरात जाता घेऊन. एवढेच ओढे अरे सांगायचं ह्याच्या एवढेच एवढाच कसं काय का सोडतोय. आता इथे सगळेच सोड. आता कोणतरी येत परत. भजीपाव द्यायचे भजीपाव ते भजीपाव पण आहे ना. लाईट भजीपाव भेटतात. लाईट आपले चार्जिंग बोलत लावतो. मग काय मग काय या असंच आहे यांचा. मग काय नाही आहे. काय ना आधी खाऊया आधी आपण. होय ना खाऊया ना आधी. मग पुण्यात जाऊन दे काय आपला. पैसे देऊन सगळं सामान पुण्यात माहिती आहे. माझे 2 जण टकवणारे. विश्वास नाही माका कामाक लावणारे असतो मी. पाण्यावरच्या लढत मेलो. पाण्यावरच्या लढत मेलो कधी चल काय काय उगी उगी यायला चक. बाजूवाला काय कोणी गेला का. अरे कळत त्याला बिलात पडली असत्या गुंतवान. कोणाचा तो अरे कुत्र कोणी लागेल काय करणार. वरीचा आवाज जरा. अरे तुटान तुटान इलो. आता वाटतं मौन्याच्या कुत्र्या राग देतो. ताबड डॅमवर केल्या गाडी. तुझं कुत्र्यावर त्याच्यामुळे यो बघ शांत. त्याच्या राज्यात जा मग तो मुक्तलो.
आपली गरज आपण वेगळी याची हे फक्त मौन्याच्या घराकडेच फक्त दादागिरी वाली. हा तर लाईट इलेली हा हा, पुढे आणि वडे करपत दिलेली आहेत नाहीत अजून हो वाजा नाही वाजा परत ते होय परती आता काही गुगल पे आणा नाही तर पुणग्याचा हा मारान गुगल पे नाही झाला. मी सांगितलेलं आहे तुमका आधी मी जास्तोय माका नसतोच आला तो वडापाव मग 3 घेऊन जा चांगले असते पहिले पैसे देवी काय सांगलं 3 माका पहिले द्यावा बरोबर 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 पॉइंट म्हणजे पॉइंट म्हणजे पॉइंट मी आपले आणून देईन उद्या बिदे ना आताच पाहिजे आमका आता मी आणलेलंच नाही हो. बती लागली ते काय तर खपती आहे ते वडे चांगलं 3 माका द्यावा हे नालाय का माका घेऊन इले फुकटचे यो माका बोलू हा गुगल पे मी सांगलेलं हे माका तुमच्या ना हे बघ गुगल नाही त्या का आम्ही काय माका करणार मागे त्या दिवशी तकडे माका देऊची राहिले ते का पैसे दिला की नाही रे कधीचे ते ते जनसंघांचे ह्या करताना ते फोन तू केलं ना बरोबर फोन बरोबर केला हा तू काय झाला अरे ते. असता रे गुगल पे करीत तू आता आमच्यासाठी कर बाकीच्यांसाठी बंद करून ठेव हा, तू Google डोळा Pay. मागा मारलंस म्हणून मी आता म्हणून तुला नाही म्हणून सांगलं मुद्दाम याने डोळा मारला मागा गुगल तुझ्या लय आता त्याला आम्ही अंगात Google मोडी नाही भरली आहे म्हणतात. समाजला. तो आता नाही Google वाटणार. जोडीन काय काठी असते तर जोडलं तिच्याकडे गुगल नाही हा त्याच्याकडे अरे माशेवालीकडे गुगल इला बाबा माशेवाली नामका त्या दिवशी गुगल पे करा म्हणून सांगणार हाव किती दिवस सांगा हाव तेल जरा तर असं ह्या जरा हा तेल जरा गाळ ते बघ तेल जास्त किती तेल वाया ते जातात बघ इथे ताटली कशी ठेवलेली आहे त्याच्यासाठी ताटली नाही ठेवलेली आहे. त्याच्यात व्यवस्थित या करू हवे ते बघ ताटली ठेवली आहे त्याच्यासाठी कारण त्याच्यासाठी ठेवलं. माका तेवढं वेळ नाही तो दाखवलं असते पण आता नाही. जाऊ दे. म्हणजे वडा कसा तेल वड्यात वडा कसा तळायचा त्या हा, दाखवणार एवढं तेल कसा फुकट जाता ना आता म्हणजे तेल नंतर पण त्याचं टाकत असतं असं आहे ना का? बघ. ती कागद दे मी घरात घेऊन दाखव आता आमच्या बरोबर एक का आणि मग जा. नको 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 नाही, नाही, अरे नको नंदन आता बरोबर वाटत नाही पोरग्यात तरी आपण खाना माझ्या ह्याच्यात बसत नाही 3 नेता कोणा पुष्पा तुम्ही पैसे पंकज का आणि नंदन का आणि भाऊजींका तर आम्ही बघूशी ओ एकच शेअर करणार ते गेले ते घरा गेले त्यांका येणार पिठाला जाऊ हे घे. चल मी जाऊ जा नाही तर जाऊ राव. ते देतले पैसे हा, तेवढी गॅरंटी गुगल पे आणणार हा आहे नमस्कार बोला देतच तर दे मला काय हॅलो पद्धत हो येता हो थांबा बोलता फोन इलो पप्पा गाडी घालतो पप्पा म्हणतात अरे तुमका घराक येण्याची पद्धत हा की ना